नमस्कार, मराठी टेक माहितीमध्ये आपले स्वागत आहे. सर्वात प्रथम डॉक्टर ट्रस्ट 360 ॲप डाउनलोड करा. साइन अप करा. नंबरनी लॉग इन करा. OTP टाइप करा. पासवर्ड क्रिएट करा. आपली इन्फो टाइप करा. वेट वरती क्लिक करा. ब्लूटूथ ऑन करून आपल्या प्रोडक्ट नेम वरती क्लिक करा. आपले प्रोडक्ट कनेक्ट झाले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला कोणते व्हिडिओज हवे आहे. मी त्या टाईपचे व्हिडिओज आणण्याचा प्रयत्न करेन.